अभिनेता सोनू सूद याच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे। आयकर विभागाच्या कारवाईत काळ्या पैशाच्या गुंतवणुकीचे महत्त्वाचे पुरावे सापडल्याची माहिती देण्यात आली आहे। काही दिवसांपूर्वी आयटीनं मुंबई, लखनौ, जयपूर, दिल्ली आणि गुडगाव अशा एकूण 28 ठिकाणी छापे टाकले होते। यात राजस्थानचे सहकार मंत्री उदयलाल अंजना यांच्या कंपनीचे कनेक्शनही नियमांविरुद्ध झालेल्या गुंतवणुकीमध्ये दिसून आलंय। अंजना यांच्याशी संबंधित इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडून सोनू सूदशी संबंधित कंपन्यांमध्ये 175 कोटी रुपयांचे संशयास्पद व्यवहार झालेत। कर चोरीसाठी सोनू सूद आणि त्याच्या सहकार्यांनी बनावट संस्थांची नोंदणी केली होती। सूत्रांच्या माहितीनुसार बनावट संस्थांच्या नावे बनावट कर्ज देण्यात आल्याची कागदपत्रही मिळाल्याची माहिती समोर येते। त्यामुळे सोनू सूद आणि त्याच्या सहकार्यांनी बनावट संस्थांची नोंदणी केली होती। सूत्रांच्या माहितीनुसार बनावट संस्थांच्या नावे बनावट कर्ज, सोनू सूदच्या अडचणी त्यामुळे वाढ होण्याची शक्यता आहे। आयकर विभागाच्या कारवाईनंतर अभिनेता सोनू सूद पहिल्यांदाच माध्यमांसमोर आलाय। हर फाउंडेशन में टाइम के हिसाब से खर्च होता है, जैसे जैसे ज़रूरतें बढ़ती हैं। ऐसा नहीं होता कि आज आया कल खत्म हो गया। अभी उसमें सिर्फ 4 महीने हुए हैं, साल, 1.5 साल, 2 साल लगते हैं खर्च होने में। मेरी इच्छा हॉस्पिटल बनाने की है कि सोनू सूद रहे ना रहे कोई फ़र्क नहीं पड़ता, काम ऐसे ही चलता रहना चाहिए।